and 8th standard math practice set 10.2 remaining question of division of polynomial chapter. Okay, now मी बिनॉमियल डायरेक्ट आपण सॉल्व करायला घेऊया. पहा आता बायनॉमियल आपल्याला डिवाइड करायचंय तर कसं करायचं, चला ट्राय करूया. एक्सप्लेनेशन, आपल्याला डिवाइड काय करायचंय, 2m³ + m² + 2 + m + 9 याला डिवाइड करायचे आपल्याला 2m - 1 2m - 1 चला पाहूया. इथे लिहिते 2m * -1 याला कितीने मल्टिप्लाय केल्यावर आपल्याला काय यायला पाहिजे, m चा पॉवर 3 यायला पाहिजे, म्हणजे m³. चला पाहूया कसं करायचं. मग इथे किती पॉवर आहे m चा 1, आपल्याला 3 आणायचा आहे. तर कसा आणणार आपण 3, m चा पॉवर जर 2 घेतला तर 2 + 1 किती आला 3. मग इथे किती आहे 2 म्हणजे इथे 1 नंबर लिहायची काय गरज आहे का, किंवा नंबरने मल्टिप्लाय करायची नाही. m चा स्क्वेअर ने मल्टिप्लाय केलं तर काय येणार आहे, 2m चा क्यूब -m स्क्वेअर. काय येणार इथं -m स्क्वेअर. परत पाहूया आपल्याला कसा पाहिजे, इथं m चा इंटू m 2m म्हणजे 2m क्यूब आला -m चा स्क्वेअर आला. ओके, काही प्रॉब्लेम नाही. चला हेच लिहून घेऊया. इथं कितीचा भाग असतो मग m स्क्वेअरचा. मग बाकीचे इथे लिहून घेऊया. किती ना m स्क्वेअरचा भाग बसला तर इथे 2m³ - m चा स्क्वेअर. चला सिम्बॉल चेंज करून घेऊया, मग सबट्रॅक्शन होणार आहे. प्लस आहे, मायनस केला, मायनस आहे, प्लस केला, म्हणजे ह्या दोघांचं सबट्रॅक्शन आलं 0 का, हा प्लस हा मायनस, प्लस मायनस मायनस म्हणून आला 0. आता इथे पाहूया, हा पण प्लस आणि चेंज केलेल्या सिम्बॉलचं कधी पण कन्सिडरेशन करायचं. मग हा मायनसचा काय केलाय प्लस, मग वर पण प्लस खाली पण प्लस, प्लस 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 होणार m² + m² इथे येणार आहे 2m² आणि सिम्बॉल येणार आहे प्लस. काय नाही तर 2m². मग बाकीचे राहिलेले बदल खाली घेऊया, +m + 9. चला आता याला डिवाइड करताना काय करायचं, 2m - 1 ला कितीने मल्टिप्लाय केल्यावर किती पाहिजे, 2m चा स्क्वेअर पाहिजे. 2 ला गरजच नाही, कारण इथे पण 2 इथे पण 2, कशा नंबरने मल्टिप्लाय करायची गरज नाही. m इथे एकच आहे, इथे m2 म्हणजे अजून एक m पाहिजे, m * m m² होईल. म्हणजे m चा भाग बसतोय, कितीचा बसतोय m चा. मग इथे m * 2m म्हणजे 2m² - m * 1 म्हणजे m. चला भाग बसतोय आपला, कोएफिशिएंट येतोय, मग इथं m येणार कोएफिशिएंटच्या जागी आणि सबट्रॅक्ट काय होणार बघूया, 2m² - m. आता पण ते सिम्बॉल आधी चेंज करायचं, काही गडबडीत अजिबात आहे ते सबट्रॅक्ट किंवा कॅल्क्युलेशन मध्ये थोडी सुद्धा काही करू नका, बिकॉज ऑफ दिस इज द पॉलिनॉमियल नॉट अ नंबर. हा प्लस आहे, मायनस झाला, हा मायनस आहे, हा प्लस झाला, म्हणजे प्लस मायनस मायनस म्हणजे इथे आला 0. m + m म्हणजे किती आला 2m + 9 ॲज इट इज मी काय केलं खाली पुट केला. ओके, चला नेक्स्ट इथे घेऊया 2m - 1 ला आता कितीने मल्टिप्लाय केल्यावर आपल्याला काय पाहिजे, इथे 2mच पाहिजे. 2m म्हणजे इथे व्हेरिएबल काय घ्यायची गरज आहे का नाही, इथे पण 2m आहे आणि इथे पण 2m आहे, म्हणजे इथे आपण 1 कन्सिडर करूया. कितीने द्यायला भाग म्हणायचं 1 नी, कसल्या प्लस म्हणजे 1 * 2m 2m आला -1 आला -1 आला. चला लिहून घेऊया 2m - 1 आणि कितीचा भाग बसला मग इथं +1 चा. कितीचा भाग बसला +1 चा. आता सिम्बॉल चेंज करूया, प्लस आहे, मायनस झाला, मायनस आहे, प्लस झाला. प्लस मायनस म्हणजे काय मायनस 2m मधून 2m गेला 0, प्लस प्लस प्लसच होतं, बिगर नंबर साइन, मग किती आला 9 + 1 10. व्हॉट इज द कोएफिशिएंट ऑफ दिस प्रॉब्लेम, कोएफिशिएंट इज म्हणजे आपलं उत्तर काय आलेलं आहे m² + m + 1 आणि रिमाइंडर काय आलेला आहे +10. रिमाइंडर काय आलेला आहे +10. In this way we calculate like this polynomial, okay, by division. आपण ह्याला जेव्हा डिवाइड केले आणि या पॉलिनॉमियलला तर अशा पद्धतीने तुम्ही डिवाइड करत चला आणि तुम्हाला याचे आन्सर एक्युरेट मिळत जातील. चला स्क्रीनशॉट घ्या, अदरवाइज नोट डाउन करत चला, बिकॉज ऑफ पॉलिनॉमियल आहे हे, याचे डिवाइडेशन आहे, तुम्हाला प्रॅक्टिस केल्याशिवाय पर्याय नाहीये.
ओके, चला नेक्स्ट प्रॉब्लेम लगेच सॉल्व करून घेऊया. तो पण याच पद्धतीचा आहे, फक्त थोडासा त्यात ट्विस्ट आहे. मग तो काय आहे ते पाहूया. आपल्याला तिथं पण डिव्हायडेशनच करायचं आहे. मग कुठल्या पद्धतीने करायचं ते पाहणार. आपल्याला त्याची पॉवर किती आहे याचं कन्सिडरेशन करूनच डिव्हायडेशनला सॉल्व करायचं. मग आपला प्रॉब्लेम काय आहे? प्रॉब्लेम असा आहे, बघूया. 2 प्लस x स्क्वेअर याने डिवाइड करायचं. याने डिवाइड करायचं कोणाला? याने डिवाइड करायचं x चा पॉवर, एक मिनिट, x चा पॉवर मिडल ला आहे 3x, स्टार्टिंग ला आहे 3x माइनस 3x स्क्वेअर, परत माइनस 12 प्लस x चा पॉवर 4 प्लस x चा पॉवर 3. याला डिवाइड करायचे 2 प्लस x स्क्वेअर. मग काय डिफरन्स आहे? थोडं तुम्ही किती ऑब्झर्वेशन केलं तर समजून येईल. इथे नंबर स्टार्टिंग ला आहे, परत x स्क्वेअर आहे, परत याला डिवाइड केलं, इथे x चा पॉवर 2 आहे, x चा पॉवर 1 आहे. म्हणजे याला डायरेक्ट कसं डिवाइड करायचं? यासाठी आपण एक ट्रिक वापरायची. तर काय? आपण जे काही आपल्याला पॉलिनॉमियल दिलेले आहेत याला डिसेंडिंग ऑर्डरने लिहून घ्यायचं. म्हणजे कसं? पहिल्यांदा मोठा जो पॉवर आहे त्याला पहिल्यांदा, त्याच्यानंतर छोटा पॉवर असलेली जे काही टर्म आहे ती, त्यानंतर सगळ्यात छोटी पॉवर असलेली, असं करत आपण याला लिहून घेऊया आणि नंतर त्याचं डिव्हायडेशन करूया. म्हणजे आपला आन्सर व्यवस्थित आणि ॲक्युरेट येईल. इथे पण तेच करायचं. आता याचा पॉवर 1 आहे, याचा पॉवर 2 आहे. मी आपण काय लिहिणार? x स्क्वेअर प्लस 2. ओके, याने डिवाइड करणार आपण कशाला? याचा सगळ्यात मोठा पॉवर कोणाचा? x चा, म्हणजे x चा 4. ओके, देन परत हा झाला x चा पॉवर 3. ओके, देन 3 झाला. आता 2 पॉवर आहे इथे 3x स्क्वेअर माइनस 3x स्क्वेअर प्लस 3x माइनस 12. या पद्धतीत मी लिहून घेतलं पहिल्यांदा. तुम्हाला हेच करायचंय, अदरवाइज असं तुम्हाला खूप कन्फ्यूज होऊन जातं, कारण इकडे एक घ्यावं लागतं. त्यामुळे अशा ज्या पद्धतीने तुम्ही लिहून घेतलं पहिल्यांदा त्याला, तर त्याचा आपल्याला कॅल्क्युलेशन इझी वाटत जाईल. ओके, चला मग याला मी असं लिहून घेतलंय. याच्यानंतर आपण काय करूया? आता डिव्हायडेशनला सुरुवात करूया. आपल्याला क्वेश्चन व्यवस्थित लिहिता येईल म्हणून मी हे थोडं रफ करते. चला डिवाइड करून घेऊया. x स्क्वेअर प्लस 2 याला कितीने मल्टिप्लाय केल्यावर आपल्याला x चा पॉवर 4 3 एवढं पाहिजे. मग x चा पॉवर किती इथं 2, मग त्याला 4 व्हायचं असेल तर त्यात किती अजून लागतील? x 2x लागतील. म्हणजे मी जर इथे x चा स्क्वेअर घेतला तर x स्क्वेअर * x स्क्वेअर, x चा पॉवर 4 येतोय. बरं ठीक आहे, पुढचं घेऊया. मग त्यानं याला मल्टिप्लाय केला तर याला पण मल्टिप्लाय करून घेऊया. म्हणजे किती येणार आहे? 2x स्क्वेअर. किती येणार आहे? 2x स्क्वेअर. चला मी थोडंसं इकडच्या साईडला लिहिते. x चा पॉवर 4 प्लस 2x स्क्वेअर. ओके, याचा म्हणजे आपल्याला कितीचा भाग बसतोय? मग इथं x स्क्वेअरचा किती येणार आहे? x चा पॉवर 4 प्लस 2x स्क्वेअर आलाय. मग इथं पॉवर 3 आहे, मग ह्याच्या खाली लिहायचं आपण. कशाच्या खाली लिहायचा? 2x स्क्वेअर हा x स्क्वेअरच्या पॉवरच्या खाली लिहायचा आहे. म्हणजे आपल्याला त्याचं सबट्रॅक्शन व्यवस्थित होईल, कारण सेम टर्मच्या खालीच लिहायची. ओके, म्हणजे लाईक टर्म तुम्हाला आहे, तुम्ही शिकला असता लाईक टर्म डिसलाईक टर्म. मग लाईक टर्मच्या खाली लाईक टर्म लिहायची. मग इथं काय लिहायचं? इथं मी लिहिते 0 x चा पॉवर क्यूब, सॉरी x चा पॉवर 3 किंवा x क्यूब. मग तुम्ही याचं लिहिले, तुम्हाला वाटेल आता नसेल तरी तुम्ही पॉवर 3 क्यूब लिहिलाय. हाऊ? याचं मीनिंग पण 0च होतं. कसं पहा? कुठल्याही संख्येला किंवा कशालाही जर शून्याने मल्टिप्लाय केलं, 0 ने जर मल्टिप्लिकेशन केलं तर आन्सर किती येणार आहे? 0. मग 0 * x * x * x, 0 * x * x * x असं केलं तर आन्सर काय येणार आहे आपलं? 0. नो एनी प्रॉब्लेम. पण आपल्याला थोडंसं लक्षात येईल की आता इथं काय करायचं. त्यासाठी हे इथे राहायचा 0x3. ओके, चला आता सिम्बॉल चेंज करूया. प्लस आहे मायनस, इथे प्लस आहे मायनस, इथे पण प्लस आहे, करूया मायनस. मग x चा पॉवर 4 मायनस x चा पॉवर 4 आला 0. इथे काही नाही म्हणजे 1 आहे. 1 प्लस मायनस मायनस होणार 1x चा क्यूब मधून 0x क्यूब गेला तर किती येणार आहे? 1x. कारण 0 कशातून पण सबट्रॅक्ट करा,
नाही, 1 लिहा किंवा नका, नथिंग एनी प्रॉब्लेम. प्लस आला. चला इथं काय करूया, मायनस मायनस प्लस बिगर नंबर साइन म्हणजे 5x². इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाहीये. प्लस 3x मायनस 12. आता नंतर काय करायचं, सेम तेच x² + 2 याला कितीने मल्टिप्लाय केल्यावर आपल्याला किती पॉवर पाहिजे, x चा पॉवर 3 पाहिजे. म्हणजे इथे 2x ऑलरेडी आहे, मग इथे किती पाहिजे, 1x पाहिजे. म्हणजे x चा भाग बसतोय, म्हणजे x * x² म्हणजे किती आला, x³ + 2x. म्हणजे भाग कितीचा बसलाय, प्लस x चा. कसा बसलाय भाग, प्लस x चा. चला हे घेऊन किती याच्या खाली, x चा पॉवर 3. आता इथं x चा पॉवर किती आहे, 1. म्हणजे 1 कुठे, इथं याच्या खाली लिहिणार मी. मग इथं काय लिहिणार, 0x². म्हणजेच काय, 0. सिम्बॉल चेंज करूया, प्लस आहे मायनस झाला, प्लस आहे मायनस झाला, प्लस मायनस. 3³ x³ मधून x³ गेला 0. याच्यातून 0 गेला, काही फरक पडणार आहे का, नाही. म्हणून लिहा 5x² नंतर प्लस मायनस मायनस बिगर नंबर साइन, मग 3x मधून 2x गेला, इथे येणार आहे x. 12 as it is -12 खाली लिहूया. ओके, देन परत काय करायचं, आता याला डिवाइड करायचं. परत सुरू करूया, x² + 2 याला कितीने मल्टिप्लाय केल्यावर x चा पॉवर स्क्वेअर 5 येणार. मग काय गरज नाही, व्हेरिएबल सेमच आले, पॉवर सेमच आहे. मग इथे कितीने करूया, 5 पाहिजे इथं, म्हणजे इथं 5 ने करूया. कसल्या 5 ने, इथं मायनस आहे, मग आपल्याला किती पाहिजे, मग इथं -5, म्हणजे इथे येणार आहे -5. -5 * x² म्हणजे -5x² + 10 येणार नाही, येणार आहे -10, बिकॉज प्लस मायनस मायनस. मग इथे लिहूया आपण 5x² -5x² आणि -10, म्हणजे ह्याच्या खाली काही नाही, म्हणजे काय 0x. ओके, चला सबट्रॅक्ट करून घेऊया. सिम्बॉल चेंज करून ते मायनसचा प्लस केला, प्लसचा मायनस केला, मायनसचा प्लस केला. मग यातून गेला काय राहिला, 0. याच्यातून काय राहिला, प्लस मायनस मायनस, 1x मधून 0x गेला, काय राहणार आहे, x. प्लस मायनस मायनस 12 मधून 10 गेला, येणार आहे 2 बिगर नंबर साइन, म्हणजे इथे येणार आहे -2. चला कोएफिशिएंट आला काय आपला, x² + x -5 and रिमाइंडर काय आलेला आपला, x -2. दिस इज द कोएफिशिएंट and this is the remainder of this polynomial. ओके, चला व्हिडिओ आवाज येईल. चला नोट डाउन करत चला किंवा स्क्रीनशॉट घेत चला, म्हणजे तुम्हाला मी इथं कुठं काय केलेलं आहे हे व्यवस्थित समजून येईल. ओके, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवत चला. आणि व्हिडिओला मात्र लाईक शेअर सबस्क्राइब करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकत चालेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील, जर तुम्ही सबस्क्राइब केलं तर. आणि अजून एक गोष्ट, सबस्क्राइब जर तुम्ही एकदाच करायचे तुम्हाला, आणि त्यासाठी कुठलाही चार्ज नाहीये, त्यामुळे प्लीज ट्राय टू सबस्क्राइब माय चॅनल. ओके, थँक्यू.